गोड शिरा तसा नेहमीच घरामध्ये आपण बनवत असतो, पण आता समर सीझन चालू आहे, आंब्यांचा सीझन आहे, तर आज आपण बनवूया आंब्यांचा शिरा। बनवायला एकदम सोपा आहे, पटकन होतो आणि खायला तर खूपच छान लागतो। कलर तर एकदम छान दिसत आहे, त्याचबरोबर हा शिरा जो आहे खायला एकदम मऊ लुसलुशीत झालेला आहे, अजिबात चिकट होत नाही। ते नेहमीच्याच गोड शिऱ्याला चेंज म्हणून आज आपण बनवणार आहोत आंब्याचा शिरा, जो सर्वांना नक्कीच आवडेल। तर बनवायला सुरुवात करूया। त्याआधी अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। आंब्याच्या शिऱ्यासाठी लागणारं साहित्य पाहूया। तर आपण इथे 1 वाटी रवा घेतलेला आहे, 1 वाटी साखर घेतलेला आहे, अर्धी वाटी तूप घेतलेला आहे आणि सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट आंब्याचा पल्प, ज्याच्यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही आहे। आंब्याच्या पल्पसाठी एक पिकलेला मोठा हापूस आंबा घेतलेला आहे, त्याच्या फोडी करून तो मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेला आहे। आता यानंतर मी इथं गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे। ती गरम झाली का इथं 1 वाटी जो रवा घेतलेला आहे आधी आपण तो भाजून घेणार आहोत। रवा भाजताना मी इथे लगेचच तुपाचा वापर केलेला नाही आहे, तर तूप न टाकता आपण असा हा ड्राय रोस्ट करून घेणार आहोत रवा, साधारणतः 3 मिनिट। रवा जेव्हा मी बाजारात आणते त्यावेळी तो लगेचच स्टोअर करण्याआधी चाळून भाजून ठेवते, त्याच्यामुळे काय होते कीड देखील लागत नाही। तर इथे साधारणतः 3 मिनिटांमध्ये हा रवा भाजला जाईल। त्यानंतर आपण इथे थोडं तूप ॲड करणार आहोत आणि हा भाजत जाणार आहोत। तूप न टाकता आधी भाजून घेतला म्हणजे रवा छान भाजला जातो आणि छान फुलतो, अजिबात चिकट होत नाही आणि गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे, त्याच्यामुळे रवा भाजला देखील जातो। इथं मी हे थोडं तूप टाकून हा रवा जो आहे हा भाजून घेता इथे पाहू शकताय। आंब्याच्या शिऱ्यासाठी परफेक्ट रवा भाजणं गरजेचं आहे, तरच तो शिरा मऊ लुसलुशीत होतो आणि चिकट होत नाही। जर रवा व्यवस्थित भाजला गेला नाही तर तो फुगत देखील नाही आणि खाताना एकदम चिकट देखील होतो। तर त्यासाठी आपल्याला इथे रवा जो आहे एकदम व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे। इथे रव्याला हळूहळू कलर चेंज व्हायला लागलेला आहे आणि सुगंध देखील भाजल्याचा यायला लागलेला आहे। त्याचबरोबर रवा भाजताना तो खाली लागणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे, त्यामुळे कंटिन्यू हा मिक्स करत राहायचा आहे। रवा भाजत असताना एका साईडला मी इथे रव्यामध्ये टाकण्यासाठी दूध गरम करायला ठेवलेलं आहे। पाणी आणि दूध असंही आपण मिक्स करून टाकू शकतो आपल्या आवडीप्रमाणे। आपल्याला फक्त दुधाचाच वापर करायचा असेल तर दुधाचा वापर करू शकतो, किंवा थोडं दूध आणि थोडं पाणी या पद्धतीत समसमान प्रमाण घेऊन आपण हे गरम करून घेऊ शकतो। तर रवा भाजून झालेला आहे, एका साईडला दूध देखील गरम झालेलं आहे। तर आता मी याच्यामध्ये थोडं दूध टाकून हे घेत आहे। दूध टाकल्याच्या नंतर ते अंगावर शिंतोडे उडण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे काळजीपूर्वक हे टाकायचं आहे। मी इथे थोडं दूध टाकून हे मिक्स करून घेत आहे। थोडं टाकल्यामुळे रवा कितपत शिजलेला आहे त्यानुसार आपण थोडं दूध ॲड करत जाऊ शकतो। आता हा शिरा बनवताना आपल्याला दूध आणि आंब्याचा पल्प दोन्ही ॲड करायचा आहे। तर मी इथे आधी दुधामध्ये हा शिजवून घेतलेला आहे, कारण दोघांमध्ये दूध हे पातळ असतं, त्याच्यामुळे दुधामध्ये शिरा आधी व्यवस्थित शिजवून घेतला तर तो व्यवस्थित शिजला देखील जातो आणि त्यानंतर आपण पल्प ॲड करणार आहोत। गोड पदार्थ आहे तर मी इथं फक्त 2 चिमूट मीठ ॲड करणार आहे, ऑप्शनल आहे, जर नसेल टाकायचं तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल। त्यानंतर आपण इथे साखर ॲड करणार आहोत। साखरेचं प्रमाण जे आहे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे कमी जास्त करू शकता। साखर सगळीकडे मिक्स करून घेऊया, जशी उष्णता लागेल तशी ती पूर्णपणे वितळली जाईल। इथे पाहू शकता ही सर्व मिक्स झालेली आहे। तर आता आपण याच्यावर 2 मिनिट झाकण ठेवून शिजवून घेऊया। एक चांगली वाफ आलेली आहे, तर साखर जी आहे पूर्णपणे विरघळलेली आहे। तर पुन्हा आपण हे सगळं मिक्स करून घेऊया। त्याआधी आपण इथे टाकणार आहोत वेलची पूड। वेलचीने मस्त असा सुगंध येतो। इथे पाहू शकता रवा एकदम आपला सॉफ्ट झालेला आपल्याला इथे दिसत आहे। तर आता हा शिजलेला आहे परफेक्ट। तर याच्यामध्ये आता सगळ्यात शेवटी आपण हा आंब्याचा पल्प जो आहे तो ॲड करणार आहोत आणि हा मिक्स करून घेणार आहोत। किती छान कलर इथं आलेला आहे पाहू शकताय। मंद गॅसवर आपण हा मिक्स करून घेत राहणार आहोत, त्यामुळे काय होईल आंब्याचा जो पल्प आहे सगळ्या रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल आणि याला एक घट्टसरपणा येतपर्यंत आपण असा मिक्स करत राहणार आहोत। इथे रवाला एक घट्टपणा यायला लागलेला आहे, तर 2 मिनिट आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहोत, त्यामुळे आंब्याचा स्वाद जो आहे सगळ्या शिऱ्यामध्ये व्यवस्थित उतरेल। इथे वाफ आलेली आहे छानपैकी। तर सगळ्यात शेवटी आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट टाकूया, हे सगळ्या रव्यामध्ये मिक्स करून घेऊया।
खूप छान कलर आलेला आहे, थिकनेस पण एकदम परफेक्ट आहे आणि आपला शिरा जो आहे खाण्यासाठी तयार झालेला आहे। आंब्याच्या शिऱ्याला कलर खूप छान आलेला आहे, एकदम सुटसुटीत झालेला आहे आणि मऊ देखील झालेला आहे। तर समर स्पेशल मँगो शिरा आपला तयार झालेला आहे। तर कशी वाटली रेसिपी? जर रेसिपी आवडली असेल तर घरी नक्की करून पहा आणि रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा। त्याचबरोबर नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या सगळ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल। तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय।